त्यामुळे गणराया या हृदयात श्वास आहे, सेवा करतो हा तुझा वेडा वाकडा दास आहे. अरे म्हणून गणदेवा तुझं तुला हा सेवक तुझा दास आहे. म्हणून मित्रांनो काय म्हणायचं बघा, आळवितो गणामी तुला, दर्शन द्या ये मला गणराया, दर्शन द्यावे मला. दर्शन द्यावे मला गणराया, दर्शन द्यावे मला गणराया, दर्शन द्यावे मला गणराया, दर्शन द्यावे मला. गणराया